बारावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला असून औरंगाबाद विभागाचा निकाल 87.80% तर जिल्ह्याचा निकाल 87.71% एवढा लागला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागीय मंडळामार्फत 2016 घेण्यात आलेल्या 12वीचा निकाल आज जाहीर करण्यात आला. फेब्रुवारी मार्च मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेच्या वेळी गैरमार्गाशी लढा कृती कार्यक्रम राबविण्यात आला. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेस विभागीय मंडळाच्या कार्यकक्षेतून 1,42,313 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 1,41,894 परीक्षेस प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 1,22,859 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. जिल्हानिहाय निकाल याप्रमाणे औरंगाबाद जिल्ह्यात 52,388 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली होती. त्यापैकी 52,310 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 45,883 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 87.71% निकाल लागला आहे. यावर्षी बीड जिल्ह्याची निकाल टक्केवारी वाढली आहे. बीड जिल्ह्याचा निकाल 89.40% लागला आहे. परभणी जिल्ह्याचा 86.13%, जालना 87.23%, तर हिंगोली जिल्ह्याचा 87.41% लागला आहे. 12वीचे जाहीर झालेल्या या निकालांमध्ये मुलांपेक्षा मुलींनीही चांगलीच बाजी मारली आहे अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शिशिर गोनमोडे यांनी दिली आहे. यावर्षी मार्च 2016 12वीचा ओव्हरऑल निकाल 89.59% आहे आणि तो राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. राज्याचा 84.85% निकाल सर्वात अधिक 92.13% कोकण विभागात आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर औरंगाबाद विभाग आहे निकालाचा उत्तीर्ण निकाल उत्तीर्ण निकाल निकालामध्ये.